मस्त एकदम गावठी गाजर दिसतात आपल्याला. 20ला 50ला ब्रोकोली पण सेम 200ला पीस आहे. केसर कसा? गावरान आंबे मोहर आहे. हातसडी म्हणजे काय असतं? ओके. हा मशीन पॉलिश. हा मशीन पॉलिश 450 ग्राम आहे. 50 रुपयाला. आणि हे 40 रुपये 30 रुपये. 30 रुपये. कशी? 50 रुपये किलोला आहे. गावठी पपई आहे. नमस्कार मित्रांनो, मी ओमकार तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनल ओम दुर्वा ब्लॉगमध्ये. आज आपण भारतमाताच्या अपोजिट एक्झॅक्टली सेंटर पॉईंट आहे, त्याला लागून एक रविवारी बाजार भरतो जो आठवडी बाजार असतो. तर आपल्याला या बाजारामध्ये शेतकऱ्यांपासून ग्राहकांपर्यंत या कन्सेप्टवर फळं, धान्य, भाज्या तसेच खूप सारे दूध आणि त्याच्या रिलेटेड पदार्थ भेटतात. तर हा बाजार रविवारी संध्याकाळी 4 वाजल्यापासून रात्री 9-10 वाजेपर्यंत असतो. तर आपण आज या बाजारात आलो आहे बघायला की एक्झॅक्टली काय काय भेटतं, त्याच्या किमती काय आहेत आणि त्यांच्या क्वालिटी कशा असतात. तर चला मग आपण आता बाजाराला व्हिजिट देऊया. दादा डाळिंब कसं आहे? 140 रुपये. चिकू कसं आहे? 1 किलो 60. इथे आपण डाळिंब बघतोय. डाळिंब पण एकदम कडक आणि फ्रेश चांगले डाळिंब दिसतात. 140 ना, 140 रुपये किलो. आणि चिकू 40 रुपये अर्धा किलो, म्हणजे 80 रुपयाला 60 रुपयाला किलो आहेत. ओके. द्राक्ष कशी आहेत दादा? 1 किलो 80. 1 किलो 80. आणि मोसंबी 80 रुपये किलो. एक खरबूज आहे ना? 50 रुपये किलो. 50 रुपये किलो. किलोमध्ये एक बसेल, 2? 40ला एक पडेल. आणि गावठी पपई आहे कशी? 50 रुपये किलोला आहे. गावठी पपई आहे आणि एकदम रेडी आहे, बऱ्यापैकी रेडी, म्हणजे आज उद्यामध्ये खाण्यासारखी आहे. आणि कलिंगड कसं आहे आता? 50 रुपयाला एक कलिंगड आहे, चांगली साईज आहे. लसूण कसं आता? 50ला अर्धा. आणि कांदा? कांदा 50ला 2 किलो. 50ला 2 किलो आहे. आणि हे पांढरा कांदा तरी पण काय कितीला होता? 40 रुपये किलो. इथे आपल्याला लोणचं दिसतं आहे, त्यानंतर जिंजर लेमन आहे, गावा सिरप म्हणजे ज्युसेस आहेत. त्यानंतर पीठ आहे, मुदकाचं पीठ आहे, तांदळाचं पीठ, घावणे पीठ, आंबोळी पीठ, वड्याचं पीठ, म्हणजे कोकणी बरेचसे आयटम कोकणी दिसत आहेत. कसं आहे पीठ काकी? हे किती क्वांटिटी आहे? अर्धा किलोची आहे. हां, ओके. मग हे रात्री भिजत टाकायचं. आणि तांदळाचं पीठ वगैरे कसं आहे पण? 40 रुपयाला. आणि हे काय सांडगे आहेत ना? सांडगे आहेत, पापड आहे, शेंगदाणा चटणी आहे, तेकूट आहे, लसूण चटणी आहे. हे किती क्वांटिटी आहे? 200 ग्रॅम आहे. ओके. पनीरवाला म्हणून नाव आहे यांचं. पनीरवाला म्हणून ब्रँड आहे, नावच आहे. नावच पनीरवाला आहे. ओके. ब्रँडिंग पनीरवाल्याची. हे किती? अर्धा किलोचं आहे. 1 किलोमध्ये आहे, 1 लिटरमध्ये आहे. ओके. दही आहे, ताक आहे, श्रीखंड, आम्रखंड. खरवस कसं? 100 रुपयाला पाव. 100 रुपयाला पाव किलो. दही आहे अर्धा किलो, 450 ग्राम आहे, 50 रुपयाला. आणि हे ताक आहे का? ते पण गिरगाईचं ताक आहे, गावठी गाईचं ताक. ओके. खायला चांगलं. कसं ते? 50 रुपये. पनीर कसं? टोफू आणि पनीर? टोफून हे 90 रुपये पाव किलो आहे. आणि हे काय आहे? हे पण टोफू आहे? खवा आहे. हा खवा 100 आहे. रुपये पाव. आणि पनीर कसं? 100 रुपये. ओके. हे काय आहे दादा? ग्रॅनोला वार आहे. कशाला वापरतात? चॉकलेट
चॉकलेट प्रोटीन बार चॉकलेट ज्वारी बाजरी मका ओट्स नाचणी गहू आणि मध घालून द्या शुगर नाही आहे त्याच्यामध्ये डायरेक्ट खायचं असतं का? डायरेक्ट खावा 100 रुपयाला राहील आम्रखंड आणि श्रीखंड घ्याल तर चॉकलेट सारखं आहे. जे तुम्ही बाहेरचं चॉकलेट खाता त्याला एक हेल्दी पर्याय म्हणून आम्ही हे बनवलेलं आहे. मेन म्हणजे शुगर नाही त्याच्यामध्ये. काय काय कंटेंट आहे याच्यात? ज्वारी आहे बाजरी आहे मका आहे ओट्स नाचणी गहू आणि मध. ओके. कसं आहे तो बार? त्या वजनावरती वजनावर आहे. पर ओके. ग्रॅम 1 रुपया. आता 30 ग्रॅम आहे 30 रुपये. ग्रॅमनुसार रेट आहे. 1000 रुपीज केजी. 100 रुपयाला पाव. कसे आहेत छोटे बटाटे? 20ला 1 50ला 3. 20ला 1 50ला 3. आणि हे पॅकेट सॅलड आहे 50 रुपये. 50. म्हणजे याच्यात आपल्याला सगळं आलं. सगळं सॅलड आहे बघा वरती वरती पण आहे. गवती चहा कसा? 10 रुपयाला. 10 रुपयाला पण द्या. आणि मशरूम? मशरूम 35ला 1 100ला 3. 100ला 3. 100ला 3. हे किती दिवस राहतात? म्हणजे फ्रीजमध्ये ठेवायचे? फ्रीजमध्ये 5-6 दिवस ठेवा. 5-6 दिवस ठेवायचे. जास्त नाही ठेवायचं. 5-6 दिवसात बनलं पाहिजे. चालेल. इथे पुढे आलो आपल्याला एक्झॉटिक भाज्या बघायला भेटतात. कसे आहेत आता? 50ला पाव. 50ला पाव. आणि हे काय ड्राय मशरूम आहे? कसा? 100 ग्रॅम 180. 100 ग्रॅम 180. हा ड्राय मशरूम आहे. आपल्याला तिथे तो मशरूम पण बघायला भेटला. ड्राय मशरूम पण आहे. 50ला पाव. सगळं 50ला पाव. 200ला किलो. ब्रोकोली पण सेम. आणि याकडून 200ला पीस आहे. 200ला पीस आहे. हो. हा एकदम कलर वेगळा दिसतोय आता. हे चांगलं आहे. हा हे थोडं चांगलं आहे. ग्रीन म्हणजे हे पिकल्यावर असा कलर होतो की पिकलेलं. पिकलेला आज कधी पण खाऊ शकतो. ओके. Basil's. हे पण सेम तसाच रेट? कसं बघ. ओके. हे काय? असली. बसली. हे काय? कोकशो. अरे देवा, नावच भारी आहेत. सगळ्या एक्झॉटिक भाज्या आहेत. याला काय बोलतात? रोमन लेटस. रोमन लोटस. म्हणजे हे सगळे सॅलडमध्ये लागणाऱ्या गोष्टी. आणि हे काय? केल. केल. सही आहे. सगळ्या एक्झॉटिक भाज्या तुम्हाला इथे भेटू शकतात. ऑलमोस्ट 50ला पाव आणि 200ला किलो असा रेट आहे. सगळा चिवडा फरसाण बघायला भेटतं. कसं आहे हा काय? कसं आहे भाऊ? 60 रुपये. सगळं 60 रुपये भाव. काही घेतलं अरे? 60 आणि 70 असं. ओके. इथे आपल्याला सुरमुऱ्याचा चिवडा दिसतोय. फरसाण आहे, मिक्स फरसाण. त्यानंतर लाल तिखट शेव आहेत. मक्याचं फरसाण आहे, बारीक शेवाचं फरसाण आहे, चणे आहेत, चकली आहे, तुकडा चकली आणि अख्खी चकली आहे. तर सगळ्या प्रकारचे स्नॅक्स बघायला भेटतात आपल्याला यांच्याकडे. गुळपट्टी सेंद्रिय गुळापासून बनवलं आहे. शेंगदाणा आहे, खोबरा आहे, तीळ आहे आणि मुकवास आहे. मुकवासमध्ये बडीशेप जवळ तीळ 100ला पाव. सगळ्या गुळपट्टी आहेत आणि त्याच्यानंतर सगळे वेफर्स आहेत. हा कणी आणि हा अक्का का? इथे आपल्याला सगळ्या प्रकारचं ऑर्गॅनिक धान्य बघायला भेटतं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला गावरान ज्वारी आहे, गावरान नाचणी आहे, बाजरी आहे. काय बोलतात ते? खपली गहू. खपली गहू. ओके. कणीमध्ये इंद्रायणी आहे. त्यानंतर इथे अख्खा इंद्रायणी आहे, वाडा कोलम आहे, आंबेमोहर आहे, गावरान आंबेमोहर आहे. हातसडी म्हणजे काय असतं? पोलीस कुठून तयार केलं. ओके. हा मशीन पोलीस. हा मशीन पॉलिश आहे. बासमती आणि ब्राऊन राईस. शेंगदाणे. हे फरक काय याच्यात? हा लालवाला उकडून बॉईल करून चटणी वगैरे बनवून ठेवण्यासाठी हा अच्छा. चांगला आहे. हा रेग्युलर आपला पोह्यामध्ये खिचडीमध्ये भाजीमध्ये टाकायला. आणि हे लापसी आहे. लापसी. गहू संपले. त्यानंतर इथे बारीक मटकी आहे. सगळ्या भाज्या आहे ना. बारीक मटकी आहे, मोठी मटकी आहे, मूग आहेत, त्यानंतर चवळी आहे. इथे आपल्याला लाल तूर बघायला भेटतं. पांढरा वाटाणा आहे, हिरवा वाटाणा, त्यानंतर राजमा आहे. सगळ्या प्रकारचे कडधान्य आहे त्यांच्याकडे. डाळ आणि कडधान्य बघायला भेटतात. रामफळ कशी आहेत? रामफळ 120 रुपये. 120. चिकू? चिकू 16 किलो 100. आणि द्राक्ष कशी? द्राक्षे 120 रुपये. ओके. डाळिंब?
डाळिंब 180 180 किलो काय नाही नाही सफरचंद कशी आहे ते सफरचंद 180 160 आहेत ऑरेंज ओके. 180 आहेत द्राक्ष 120 आहेत ही 120 ला आहे हा सर आणि पपई पपई 50 रुपये किलो सर 50 रुपये किलो हे मिनी ऑरेंज येतात ना आणि हा, नॉर्मल mini orange नॉर्मल ऑरेंज नाही नॉर्मल आहे बघतो बघ 100 रुपये किलो भाऊ ड्रॅगन फ्रूट कसा 80ला 1 150ला 2 आणि ही संत्री गावठी संत्री 100 रुपये किलो. इथे आपल्याला संत्री आणि पेरू पण दिसतात. पेरू कसा आता 100 रुपयाला 1.5 किलो. दादा अननस कसा आहे अननस 100 80 120 पर्यंत आहे दादा साईज लहान मोठी हा कितीला 120 मोठी साईज 120 छान आहे नंबर पायनापल गोड आहे ओके साईज नुसार रेट बदल बाकी क्वालिटी सेम आहे 100 रुपये किलो पपया 50 रुपये किलो हिरव्या भाज्या बघायला भेटतात. कशी आहे कोथिंबीर आता 20ला 1 30ला 2 ओके. ही भाजी कशी मका कसा दादा आणि अळूवडी अळू 10 रुपयाला भाजीच आहे की वडीच आहे. फ्लॉवर कसा आता फ्लावर 40 रुपये कोबी 30 रुपये कोबी 30 रुपये कोबी 30 फ्लावर 40 मस्त एकदम गावठी गाजर दिसतात आपल्याला 20ला 30ला अर्धा एकदम कडकडीत आहे. मिरची कशी दादा मिरची 30 रुपये पाव. हे 30 रुपये 40 हे मटर कसा आता 100 रुपये किलो गवार 30 रुपये आणि टोमॅटो कसा 30 रुपये किलो. तुझी कशी दादा आणि हे कारला कारला सेम रेट मटार कसा 50 इथं आपण गावठी गाजर बघितले आणि हे आपले नॉर्मल गाजर आहेत. बीट आहे आणि आलं आलं कसं आहे आता 20 पाव आणि काकडी आणि मोठं वांग 10ला 1. इथे आपल्याला वांगी काकडी गाजर शिमला मिर्च बघायला शिमला मिर्च कशी आहे आता आणि टोमॅटो 30 रुपये किलो सही आहे. हे गाजर कसं गाजर दादा 40 रुपये किलो आणि रताळ रताळ 60 रुपये किलो 60 रुपये किलो. गाजर आहे रताळ आहे नंतर आलं आहे मका आहे बीट काकडी. संत्रा कसा 100 किलो 100 रुपये आणि रामफळ 100 रुपये किलो इथे आपल्याला स्ट्रॉबेरी पण बघायला भेटते. स्ट्रॉबेरी कशी आहे आता 80 पाव 150 ला अर्धा 300 रुपये किलो 300 रुपये किलो. 100 ला हे आंबे कुठचे आहे ते हा हापूस कुठचा हापूस का दोन्ही हापूस. केसर कसा केसर कसा आणि हापूस 300 रुपये किलो. छोटा हापूस आणि केसर आहे. त्यानंतर मिनी ऑरेंज आहे. ॲपल कसे 200 दोन्ही आहे सेम आहेत. हे 140 आहे 200. चिक्कू आहे पपई आहे पेरू आहे असं आपल्याला सगळ्या प्रकारचे फळं यांच्याकडे बघायला भेटतात. त्याच्यातून तर आपण या सेंटर पॉईंटच्या बाजूला लागलेला जो बाजार आहे आठवडी बाजार त्याला भेट दिली. इथे आपल्याला सगळ्या प्रकारची फळं
खूप चांगल्या क्वालिटीचे आहेत. थोडेसे रेट नॉर्मल आहेत, म्हणजे एकदम काय काय स्वस्त आहेत, काही थोडेसे मार्केटपेक्षा थोडेसे महाग वाटले, पण क्वालिटी खूप चांगली आहे. भाज्या स्वस्त आहेत आणि बरेचसे स्नॅक्स आयटम आहेत. त्यानंतर दुधाशी रिलेटेड जे पनीर आणि टोफू आहे, खरवस आहे, ते पण खूप फ्रेश आहे. तर तुम्ही इथे जर भेट द्यायची असेल तर संडेला 4 ते रात्री 9पर्यंत हा बाजार असतो. तर तुम्ही नक्की या आठवडी बाजाराला भेट द्या आणि तुमचे जे अनुभव असतील ते आम्हाला या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय.